पहिल्यांदा शिर्डीला समृद्धी महामार्गावला जाताना आमच्या बरोबर असं काही भलं वाटला नव्हता. भाई बोलतो समृद्धीच्या हायवेवला आपण फक्त 2.5 तासानं शिर्डीला पोहोचताव म्हणून. त्याच गोष्टीचा शोध घ्यायसाठी सकाळूच नारळ फोडून डिझेल टाकून निघलो शिर्डीला. भी समृद्धीच्या पहिल्याच टोल नाक्यावर भाईची ओळख दुबई पर्यंत समजल्यावर भाईच्या एक कोलव टोल न भरता समृद्धी हायवेचे 101 नजर बघत ना सगळ्यां मोठ्या बोगद्यांच्या गाडीकारीत चाललेलो. तवऱ्यान 250 किलोमीटरचा 2.5 तासां प्रवास करून शिर्डीच्या टोल व भाईचा कोल नाही कामाला म्हणून डायरेक्ट 750 ची पावती पाटली. मी त्या गोष्टीचा विचार न करता पुरं जेलतोच तवऱ्या निकरा आरटीओ वाल्या विधारला. मग काय आमचा ड्रायव्हर क्लिअर असून बी पीयूसी खपले असं समजल्यावर परत पावती फारून ना गाडी पार्किंगला लावून मंदिराजवळ गेल्यावर मोबाईल बाहेर ठेवायचा असं समजल्यावर मोबाईलला चपला बाहेर ठेवून फ्री दर्शन घ्यायला 4 तास लागतील अशी खुफिया सूत्रांच्या माहिती भेटल्यावर मग काय साईबाबाचं दर्शन ना प्रसाद जेवून काकऱ्या पोटान टाकीत होतोच तरी बी जेवून न गण्य करच पिऊन घरा न्यायचा प्रसाद गाडीनच खाऊन पोचलो घरी.